माझं सूर्यफूल, बाबाची पर्ल, आमची प्रीती. आज तू 1 वर्षाची होतेस. खूप काही सुरू आहे मनात. आत्ता नाही हा, तू 11 महिन्याची झालीस तेव्हापासून. प्रेग्नन्सी कन्फर्म होण्यापासून तुला पहिल्यांदा कुशीत घेईपर्यंत. तू कुशीत आल्यापासून ते आत्ता हा व्हिडिओ बनवेपर्यंत एक एक क्षण माझ्यासाठी सोहळा आहे. आई होण्याचा सोहळा. आणि तो इथून पुढे कायम साजरा होणार आहे. थँक यू. तू माझ्यासाठी हा सोहळा बनून आलीस. अजूनही आठवतेय ती रात्र जेव्हा तू आमच्यात आलीस. ऑपरेशनसाठी मणक्यात इंजेक्शन देऊन झोपवलं तसं मी सुरू केलं गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, मारुती स्तोत्र आणि मग रामरक्षा अर्धी होताच तुझं रडणं ऐकू आलं. माझं बाळ आलं. 9 महिने 9 दिवस सतत तुला अनुभवणारी मी ह्या जगात सगळ्यात पहिले अनुभवला तो तुझा आवाज. काय खणखणीत रडलीस तू जन्माला येताच. नंतर डोळ्यांना दिसलं तुझं काळभोर डोकं. म्हटलं चला, जावळ छान आहे. आणि मग तुला माझ्या चेहऱ्याजवळ आणून सांगितलं, मुलगी झालीये. हे वाक्य बोलतानाही शहारा आला ग अंगावर. हेच तर हवं होतं ना मला. माझ्या गालांना झालेला तुझा पहिला स्पर्श. कसं सांगू तुला काय होता तो क्षण. हात आसुसले होते तुला जवळ घ्यायला, पण थांबावं लागलं. आणि तोवर माझी चिमणी बाबा, मामा, आजी आजोबांना भेटून पण आली. माझी चिमणी. हेच बोलले होते तुला सगळ्यात पहिले बघितल्यावर. आणि त्यावर नर्स म्हणाले, फक्त दिसायला चिमणी आहे बरं का, पण आवाज चांगला मोठा आहे. हे होतं आई म्हणून ऐकलेलं माझ्या बाळाचं पहिलं कौतुक. मग पुढे काय, तुझा माझा घरातल्या सगळ्यांचा एकत्र प्रवास सुरू झाला. आई बाबा, चारही आजी आजोबा, मामा, पणजी सगळं आम्ही या सोनपरीच्या सेवेत रुजू. आजपर्यंत आणि आता इथून पुढेही कायम. फक्त 365 दिवस झाले तुला या घरात येऊन. पण तुझ्या आधीचं घर आठवेनासच झालंय बघ. आयुष्य झालीस तू आम्हा सगळ्यांचं. थँक्यू बाळा, या जगात यायला आपलं घर निवडण्यासाठी. थँक्यू आम्हाला आई बाबा करण्यासाठी. थँक्यू येताना घेऊन आलेल्या सगळ्या आनंदासाठी. आजही तुझ्यासाठी तेच मागेन जे तुझ्या चाहुलीपासून मागत आली आहे. देवा, माझ्या बाळाला उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य मिळू दे. माझं बाळ बुद्धिमान, गुणवान, कीर्तिमान, रूपवान आणि भगवंतावर, सद्गुरूंवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम बाळगणारं होऊ दे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सूर्यफुला आणि बाबाची पर्ल. तुला खूप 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 आणि खूप प्रेम.